हॅलो फ्रेंड्स, मागच्या एका व्हिडिओमध्ये हा क्वेश्चन मी एक्सप्लेन केलेला आहे, पण अचानक मध्ये लाईट गेल्यामुळं पुन्हा तुम्हाला तो व्हिडिओ कंटिन्यू करता आला नाही. त्यामुळे आता मी तोच क्वेश्चन पुन्हा एकदा मी काय करतोय तो तुम्हाला एक्सप्लेन करतोय. बघा, फ्रॉम द डिफरंट इक्वेशन ऑफ ऑल लाईन्स विच मेक्स द इंटरसेप्ट ऑन द एक्स ॲक्सिस. म्हणजे अशा लाईन्स आहेत की त्या काय करतायत तर एक्स ॲक्सिसवर 3 हा इंटरसेप्ट करतायत. इंटरसेप्ट 3 ऑन द एक्स ॲक्सिस. इंटरसेप्ट म्हणजे काय? तर इंटरसेप्ट याचा अर्थ ती लाईन त्या एक्स ॲक्सिसला कोणत्या तरी पॉईंटमध्ये कट करते. ती लाईन काय करते, एक्स ॲक्सिसला कोणत्या तरी पॉईंटमध्ये कट करते, त्या पॉईंटला इंटरसेप्ट म्हणतात. पण ही लाईन समजा, ही लाईन जी आहे ही लाईन काय करते, एक्स ॲक्सिसला 3 मध्ये कट करते. सो दॅट इज द इंटरसेप्ट. अशा त्या पॉईंटमधून नंबर ऑफ लाईन्स जाऊ शकतात आणि त्या लाईन्सचं काय करायचं तर डिफरन्शियल इक्वेशन काढायचं आहे. म्हणजे तुम्हाला काय मिळालं, x1 y1 इक्वल टू 30 मिळालं. x1 y1 काय मिळाला 30. मी एक जो पॉईंट आहे तो एक्स ॲक्सिसवर आहे. पॉईंट जो आहे तो मला एक्स ॲक्सिसवर आहे आणि म्हणून 30. एक्स ॲक्सिसवर असणाऱ्या कोणत्याही पॉईंटचं निर्देशक जे असतात, कॉर्डिनेट जे असतात, ते वाय कॉर्डिनेट 0 असतो. सो 30. कधी कधी 2 वर विचारते 20, 1 वर विचारते 10, -2 वर विचारते -20, काही विचारते. फक्त हा एक बेसिक एक अशा प्रकारचे फॉर्मॅट आहे. तर मी काय केलं, x1 y1 मला 30 दिलेला आहे. मग तू लाईन किती जरी लाईन जरी याच्यातून गेल्या तर ती एक लाईन आहे ना, त्या लाईनचं आहे ना, ते लाईनचं इक्वेशन y - y1 इक्वल टू m इंटू ब्रॅकेट x - x1 हा इक्वेशन आहे. मग हा तुमचा x y1 आहे, हा y1 आहे, हा x1 आहे. सो y - 0 इक्वल टू m इंटू ब्रॅकेट x - x1. x1 इज 3. सो दॅट इज द y इक्वल टू m इंटू ब्रॅकेट x - 3. दॅट इज y differentiate इक्वेशन. ह्याला मी इक्वेशन नंबर 1 म्हणतो. डिफरन्शियल इक्वेशन विथ रिस्पेक्ट टू x. Therefore, differentiation of y is dy by dx. हे लक्षात आलं का बघा, हा स्लोप पॉइंट फॉर्म आहे. y - y1 equal to m into bracket x - x1. Value of y1 is 0, value of x1 is 3. So y equal to m into x - 3. So that is the differentiation of y is dy by dx. So m is a slope that is constant into derivative of x is 1 and 3 is 0, that is 1 minus 0. Therefore, that is dy by dx equal to m into 1 is m only. Put that value, put that value in equation 1. We will get the differential equation. Dy by dx m equal to dy by dx in equation 1, that is that equation 1, y equal to dy by dx into bracket dy by dx into bracket x minus 3. It is the differential equation. पाहिजे असेल तर हा dx इकडे ट्रान्सफर करा. y dx equal to that is dy into bracket x minus 3 is required differential equation which makes the lines makes the intercept on x axis. समजते का बघा, हे ते मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये थोडंसं अपूर्ण राहिलं होतं लाईट आपोआप गेल्यामुळं. तर ते हे एक्झाम्पल मी तुम्हाला इथं एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे. एक्झाम्पल नंबर 13. एक्झाम्पल नंबर 14 काय आहे आपण पाहूया. चलो, लेट अस स्टार्ट द 14th example. Look here. 14th example number 14. What is it? Question 14. आणि हा सी सेक्शन मधला लास्ट क्वेश्चन आहे पहा, 14 क्वेश्चन. दॅट इज इफ x सिमिलर बायनॉमियल np and expected value of x equal to 6. Variance of x equal to 4.2. Find
एन अँड पी ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन मधला हा चॅप्टर, त्या चॅप्टर मधला हा क्वेश्चन आहे, बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. याच्यात लक्षात ठेवा आपल्याला दोनच फॉर्म्युले आहेत, तसे 3 फॉर्म्युले, स्टँडर्ड डेव्हिएशन सुद्धा त्याच्यात आहे, पण इथे आपल्याला एक्सपेक्टेड व्हॅल्यू आणि व्हेरियन्स इज गिव्हन. सो यू नो that is the expected value of x equal to np हा एक फॉर्म्युला आहे, and variance of x equal to npq. लक्षात घ्या मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पहिला फॉर्म्युला आला पाहिजे. एक्झाम्पल पाहिल्यानंतर त्या एक्झाम्पल मध्ये कोणता फॉर्म्युला काय विचारले आणि फॉर्म्युला कोणता पाहिजे आहे हे एकदा का तुमच्या लक्षात आलं की आपल्याला गोष्टी फार सोप्या होतात. म्हणून फॉर्म्युल्यावर जास्त वर्क करा. त्यात एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एनपी इक्वल टू एनपी अँड व्हेरियन्स ऑफ एक्स इक्वल टू एनपी असे 2 फॉर्म्युले आहेत. आता आन्सरला सुरुवात करतो. लेट एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इक्वल टू 6 इज गिवन अँड व्हेरियन्स ऑफ एक्स इक्वल टू 4.2 इज गिवन. That value of expected value is here to here. Expected value is here 6 equal to NP. That is NP equal to 6. And variance also is given. Therefore 4.2 equal to NP. Value of NP, you know, value of NP is 6. Therefore that is the Q. Look here. Expected value तुम्हाला 6 दिलेली आहे इक्वल टू एनपी हा फॉर्म्युला आहे. therefore value of np equal to 6 and variance of x is given, that is a 4.2 equal to np. value of np is 6, so 6 transfer here, 4.2 divided by 6 equal to q. therefore q equal to 6 7s are 42. 6 7s are 42. that is the value of q is 42. But we have to find the value of p and n. But तुम्हाला माहिती आहे q equal to 1 minus p हा एक फॉर्म्युला माहिती आहे. बिकॉज p is a success, q is a failure. त्या दोघांची ॲडिशन नेहमी 1 असते. सो q equal to 1 minus p. p plus q equal to 1 असं असतं, लक्षात घ्या. त्याच्यावर आपण पाहिजे ती व्हॅल्यू काढू शकतो. q equal to 1 minus p. p पाहिजे असेल तर 1 minus q. therefore q equal to 1 मग आपल्याला कशाची व्हॅल्यू पाहिजे आहे, p ची व्हॅल्यू पाहिजे. सो p equal to 1 minus q म्हणतो. व्हॅल्यू ऑफ q आहे, q we have to find. therefore p equal to 1 minus 0.7. therefore p equal to 0.3 is the value of p. Put that value in this equation. Put that value in this equation. therefore put p equal to 0.3 in इक्वेशन. कुठलं इक्वेशन, np इक्वल टू 6 याच्यामध्ये ठेवूया. np इक्वल टू 6 मध्ये पुट आउट करूया. p 0.3, n इक्वल टू n into 0.3 इक्वल टू 6. therefore तिकडे ट्रान्सफर जर केलो आपण तर n इक्वल टू 6 by 0.3 हा डेसिमल लक्षात घ्या. 6.6 डिवाइडेड बाय 0.3. डेसिमल पॉइंट काढून टाकूया, ते होईल 60 डिवाइड बाय 3. सो n इज द 20. 3 ने 60 डिवाइड केलं तर n ची व्हॅल्यू किती मिळाली, 20. बघा बरं काय काय केलं आपण. एक्सपेक्टेड व्हॅल्यू दिलेली आहे, व्हेरियन्स ऑफ x दिलेला आहे, एक्सपेक्टेड व्हॅल्यूचा फॉर्म्युला, व्हेरियन्स ऑफ फॉर्म्युला. एक्सपेक्टेड व्हॅल्यू 6 आहे, 6 इक्वल टू np. व्हेरियन्सचा फॉर्म्युला आहे, व्हेरियन्सची व्हॅल्यू आहे 4.2. np ची व्हॅल्यू तुम्हाला माहित झालेली आहे 6 डिवाइडेडला q मिळाला 0.7. आणि मग q मिळाला की मी फॉर्म्युला मांडायचा p इक्वल 1 minus q. या फॉर्म्युलावर p इक्वल टू 1 minus 0.7 is 0.3. Put that p equal to 0.3 in equation 6 equal to np or np equal to 6. Value of p is 0.3. 0.3 transfer there, it will become divide n equal to 6 by 0.3. पॉइंट काढून टाकला की वर एक 0 दिली जाते एका पॉइंटच्या मोबदल्यामध्ये. या पॉइंटच्या मोबदल्यामध्ये एक 0 वर दिली जाते. 60 डिवाइड बाय 3, 3 ने डिवाइड केलं 20 इज द आन्सर ऑफ दॅट क्वेश्चन. समजलं का बघा. ओके, तर हे झालं बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. इथं तुमचा सेक्शन बी कंप्लीट होतो, लक्षात घ्या. सेक्शन बी तुमचा इथं कंप्लीट होतो. आता सेक्शन सी ला सुरुवात करणार आहे आपण. लक्षात
लक्षात घ्या. हे सेक्शन बी हा 2 मार्कचा असतो आणि सेक्शन सी हा जो चालू होतो तो 3 मार्कचा सेक्शन तुमचा चालू होतो. एक्झाम्पल नंबर 15 पासून तो चालू होतोय. तर क्वेश्चन सेक्शन सी स्टार्ट होत आहे. काय होतंय? सेक्शन सी स्टार्ट होतोय. क्वेश्चन नंबर 15 आले का लक्षात? तर आपण त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ तयार करूया आणि मग सेक्शन सीला सेपरेट व्हिडिओ देऊ.